प्रथम इथे येताना ऑनलाईन तिकीट बुक करावी लागते व त्या वेळेच्या स्लॉटमध्येच आत प्रवेश मिळतो. MCGMने मुंबईतील पर्यटनाच्या दृष्टीने कमळा नेहरू उद्यानाच्या मागील बाजूस या नेचर ट्रेलची निर्मिती केली. येथे वृक्षांचे व पक्ष्यांचे नावे ट्रेलवर लावलेली आहेत, पण ते पक्षी व वृक्ष कोणते हे आपल्याला कळणं अवघड होऊन जाते. वास्तविक पाहता नेचर ट्रेल अर्ध्या किमी पेक्षा कमी असल्या कारणाने नेचर वॉकिंगची फारशी मजा येत नाही. पक्ष्यांचा किलबिलाट चालू असतो, पण त्यात कावळे त्यांचा छाप सोडतात. मला फक्त हा मार्ग फोटोग्राफरसाठी छान वाटला. बाकी वन टाइम विजिटसाठी हे ठिकाण ठीक आहे. तसेच पार्किंगची इथे सोय नाही.